साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। 2 दिवसापूर्वीच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांची प्रेस झाली। आरोग्यासंबंधी त्यांची असलेली तळमळ आणि त्यांची या जिल्ह्यातील नागरिकांबद्दल असलेले त्यांचे भाव हे त्यातून प्रकट झाले। अतिशय चांगल्या प्रकारे खरोखरच अधिकाऱ्यांना तंबी देण्यात आली आणि त्याप्रमाणे त्यांनी लवकरच सगळ्यांकडनं काम होईल ही अपेक्षा आम्ही आज पालकमंत्र्यांकडून व्यक्त करू आणि त्याबद्दल त्यांचे आभारही व्यक्त करतो। पण त्याचबरोबर पालकमंत्री महोदयांना, चव्हाण साहेबांना मला एकच विचारायचं आहे की आपण संपूर्ण जिल्ह्याचे पालक आहात, मग त्या आपल्या कार्यकक्षेमध्ये किंवा आपल्या पालकमंत्री पदामध्ये आपल्याकडे कणकवली, वैभव आणि देवगडचं पालकमंत्री पद आहे की नाही? आपल्या कार्यकक्षेत हे 3 तालुके येत नाहीत का? सर्वच बाबतीत इथे दुर्लक्ष केलं जात आहे। एका टिल्ल्या आमदाराच्या बालहट्ट पुरवण्यासाठी आपण या 3 जिल्ह्यातील जनतेची प्रतारणा करतोय असं आपल्याला वाटत नाही का? आज कासर्डे पीएससी 1.5 वर्ष झालं तयार होऊन बंद पडलेली आहे। उद्घाटनाच्या प्रतीक्षेत लोकांच्या वापरात आली पाहिजे, परंतु तिथे दुर्लक्ष केलं जात आहे। कणकवलीमध्ये तोच प्रकार आहे, फोंड्यामध्ये तेच चालू आहे, वैभववाडीमध्ये तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे। गेले 5 वर्षापासून वैभववाडीची पंचायत समितीची इमारत उभी आहे। हा आपण 3रे पालकमंत्री आहात, याच्या आधी 2 पालकमंत्री होऊन गेले। मागील पालकमंत्री उदय सामंतांनी त्याच्यावर रिपेअरिंगचा, म्हणजे जी इमारत वापरास आली नाही त्याच्या रिपेअरिंगसाठी 35 लाख रुपये दिले, पण तिचं अजून उद्घाटन होऊन ती जनतेच्या वापरास येत नाही। एखादा टिल्ल्या आमदार ही जी पाणबुळं आपण घेतली आणि पक्षामध्ये पोचताय, या जनतेला काही काडीचा उपयोग नाही। जे आपल्या नावाने, आपल्या पक्षाच्या नावाने फक्त स्वतःचा खिशे भरतायत, टक्केवारी जमा करतायत, रस्त्याची उद्घाटनाला येऊन फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारांकडून टक्के घेण्याचं काम करतायत, असल्या निष्क्रिय टिल्ल्या आमदारासाठी आपण या 3 जिल्ह्यांना दुर्लक्षित करताय असं आपणास वाटत नाही का? आज ज्या प्रकारे आपण जिल्ह्यामध्ये सर्वकडे न्याय देत आहे, तोच न्याय या 3 तालुक्यांना, 3 तालुक्यातील सर्व नागरिकांना आपल्याकडनं अपेक्षित आहे। मी आपणास कळकळीची विनंती करतोय की एकतर आपण तरी याचं उद्घाटन करा, अन्यथा जनतेच्या हातून आम्ही उद्घाटन केल्यावर मग त्याला राजकीय रंग देऊ नका। एखादा टिल्ल्या आमदार जो निष्क्रिय आहे, जो फक्त तुमच्या नावाने, तुमच्या पक्षाच्या नावाने टक्केवारी खातोय आणि त्याचा बालहट्ट पुरवण्यासाठी आपण जनतेला का वेठीस धरताय? मला वाटतं पालकमंत्री महोदयांना माझी कळकळीची, माझी एकट्याचीच नाही तर या 3 तालुक्यातल्या सर्व लोकांची विनंती आहे की आपण लवकरात लवकर याचं उद्घाटन करावं आणि ही जनतेची संपत्ती आहे, ती जनतेच्या वापरास आणून द्यावी आणि हे 3 तालुक्यांचंही पालकत्व आपण लवकरात लवकर स्वीकारावं, जेणेकरून या भागाला सुद्धा आपल्याकडनं न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।